आज केंद्रीय मंत्री माननीय अनुराग ठाकूर साहेब यांचा या कल्याण लोकसभेचा दुसरा दौरा आहे। थोड्याच वेळामध्ये ते आपल्या या डोंबिवलीतल्या रोटरी भवन या ठिकाणी पोहोचतायत। आता ते कळवा मुंब्रामध्ये उपस्थित झालेले आहेत। या महाराष्ट्रातल्या 18 लोकसभा सक्षम करण्यासाठी, तिथलं पक्ष संघटन सक्षम करण्यासाठी, संघटना मजबूत करण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, अमितभाई शहांच्या नेतृत्वामध्ये, राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा साहेबांच्या नेतृत्वामध्ये ज्या देशातल्या काही लोकसभा निवडक घेतलेल्या आहेत त्या सक्षम करायच्या आहेत आणि त्याकरता महाराष्ट्रातल्या 18 लोकसभा केलेल्या आहेत। त्यामधलीच ही कल्याण लोकसभा आहे। या कल्याण लोकसभेत आम्ही सर्वजण त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहोत। माननीय अनुराग ठाकूर हे केंद्रीय मंत्री आहेत, स्पोर्ट्स मिनिस्टर आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे। या ठिकाणी त्यांचं दुसऱ्यांदा या कल्याण लोकसभामध्ये स्वागत होते आणि ही लोकसभा भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय चांगली संघटनात्मक नेतृत्व असलेली, कार्यकर्ते असलेली, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुखांपासून ती संघटन चांगल्या प्रकारे असणारी ही लोकसभा आहे। आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी जे जे अपेक्षित आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांनी या रोटरी भवन डोंबिवलीकडे यावं। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम।